हाय फ्रेंड्स, आज आपण इडलीच्या पिठापासून मस्त अशी रेसिपी बघतोय। चटपटीत अशी रेसिपी आहे जी सर्वांनाच आवडेल। नक्की घरी ट्राय करून बघा। आपण इडली नेहमीच बनवतो आणि कधी कधी इडलीचं पीठ उरतं आणि मग त्यापासून आपल्याला इडली नको असते, डोसा नको असतो किंवा उत्तप्पा सुद्धा नको असतो। म्हणून आज आपण मस्त चमचमीत अशी रेसिपी बघतोय। नक्की घरी ट्राय करा। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इडलीचं पीठ आपलं हे तयार झालं आहे। यातलं 2 वाट्या पीठ आपण इथे घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे। त्यामध्ये 1 वाटीभर आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने आपल्याला पीठ सुद्धा मोजून घ्यायचे। तर अगदी थोडंसं आपण त्यामध्ये मीठ घालूया आणि इडलीच्या पिठामध्ये सुद्धा आपण ऑलरेडी मीठ घातलेलं असतं, म्हणून यामध्ये अगदी थोडंसंच मीठ आपण घालून घेतलंय। पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 वाट्या पीठ घालायचं आहे। पीठ घातल्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे। पटपट मिक्स करून घ्या जेणेकरून गुठळ्या होणार नाही आणि व्यवस्थित हे मिक्स करत राहायचे। गॅस मोठाच ठेवा आणि मोठ्या गॅसवरच हे आपल्याला छान उकड काढतो त्या पद्धतीने उकडून घ्यायचे। खूप मजेशीर अशी ही रेसिपी आहे। तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा। मोठ्यांनाच काय तर लहान मुलांना सुद्धा नक्की आवडेल। तर हे सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे। गुठळ्या होऊ देऊ नका। व्यवस्थित हे मिक्स करत राहायचे अशा पद्धतीने आणि लगेचच ते घट्ट व्हायला सुरुवात होते। पीठ जर तुमचं थोडंसं पातळ असेल तर अर्धी वाटीच पाणी घ्या आणि पीठ व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घट्टसर असेल तर एका वाटीसाठी 2 वाट्या आपल्याला पीठ घ्यायचे। मग 1 वाटी पाणी घ्यायचं आणि 2 वाट्या आपल्याला इथे पीठ लागणार आहे। तर उकड आपली छान रेडी आहे, तुम्ही बघू शकता। मस्त ती होऊ द्यायची आहे आणि आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची। त्यासाठी आपण ही थोडीशी मोकळी करून घेऊया, थोडीशी पसरून घ्यायची जेणेकरून ही लवकर थंड होईल। संडे स्पेशल तेच पदार्थ आपल्याला खायचा कंटाळा येतो, मुलांना खायचा कंटाळा येतो आणि मग मुलं म्हणतात की चला बाहेर खाऊया। तर त्यापेक्षा आपण घरामध्येच मुलांना अशा पद्धतीने रेसिपी बनवून देऊ शकतो। तर आपली जी उकड आहे ती छान थंड झाली आहे आणि त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचे। जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता। तर 2 ते 2.5 चमचे आपल्याला लागणार आहे, म्हणून थोडं थोडं आपण यामध्ये ॲड करायचे। छान असं हे मिक्स करत राहायचे आणि छान घट्टसर गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। व्यवस्थित तो मळून घ्या। जर गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला मोडून घ्यायचे आहे आणि मस्त गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा गोळा आपला तयार झाला आहे। तो आपण बाजूला ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा हा थोडासा मळून घ्यायचा आहे आणि मळून झाल्यानंतर हा आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे। खूप जास्त मऊ असा हा बनवू नका, नाहीतर आपण जी शेव तयार करणार आहोत ती थोडीशी मऊ होईल, कडक होणार नाही। म्हणून अशा पद्धतीने घट्टसर गोळा आपण तयार करून घेतला आहे आणि इथे आपण शेवेचा साचा वापरणार आहोत। तर जाड शेवेचा साचा आपण इथे वापरला आहे, तुम्ही बघू शकता। आणि हा आपण आता तळून घेणार आहोत। तर त्यासाठी तेल कडकडीत करून घ्यायचं आणि त्यामध्ये शेव पाडून घ्यायची। हे मिश्रण थोडंसं घट्टसर असतं म्हणून थोडीशी शेव पाडायला कठीण जातं। तर काय करायचं हे सुद्धा आपण पुढे बघूया। तर सुरुवातीला आपण हे थोडंसं तळून घ्यायचे। ज्या पद्धतीने आपण चकली बनवतो किंवा ज्या पद्धतीने आपण शेव बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे। छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं। जर तुम्हाला वाटलं शेव मऊ पडते तर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करा आणि पुन्हा शेव तळून घ्या। मस्त कुरकुरीत आपली शेव तयार होते आणि ही आपण काढून घ्यायची। मस्त ती कुरडईसारखी दिसत आहे, तुम्ही बघू शकता। हे पीठ घट्ट असल्यामुळे काय होतं, तेलामध्ये पटकन आपल्याला ते सोडता येत नाही, म्हणून प्लास्टिकच्या पेपरवर असं बनवून घ्या आणि नंतर अलगद हे उचलून घ्यायचं। अलगद उचलल्यानंतर आपण तेलामध्ये सोडू शकतो अशा पद्धतीने। आणि एकावर एक थर देऊ नका, नाहीतर हे मऊ पडेल आणि व्यवस्थित तळलं जाणार नाही, म्हणून पातळच थर द्यायचा आणि अशा पद्धतीने हा तळून घ्यायचा। छान कुरकुरीत आपली शेव तयार आहे, तुम्ही बघू शकता। आणि ही शेव आपण आता मोडून घ्यायची। अशा पद्धतीने थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। गॅसवर आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलंय, थोडंसं म्हणजे थोडं जास्तच घ्यायचं, कारण आपण चायनीज पदार्थ बनवतो तर त्यासाठी आपल्याला तेलाचा वापर थोडा जास्तच लागतो। गॅस मोठाच ठेवायचा आणि त्यामध्ये भरपूर लसूण घालायचं आहे, तो मी बारीक कापून घेतला आहे। त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे, उभा कापून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि तो आपण हलकासा परतवून घेऊया। चायनीज पदार्थ म्हटले की त्यामध्ये ज्या भाज्या असतात ते जास्त शिजवलेल्या नसतात आणि मोठ्या गॅसवरच त्या आपण शिजवून घेणार असतो, म्हणून मोठा गॅसच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवर आपण अगदी 2 मिनिटे हे आपल्याला परतून घ्यायचे।
कढई घेताना लोखंडीच घ्या, जेणेकरून त्याचा जो आस्वाद आहे त्यामध्ये उतरतो आणि आपल्या पदार्थांना छान चव येते। त्यानंतर त्यामध्ये भरपूर कोबी घालायचा आहे, लांब कापून घेतलेला कोबी, लांब कापून घेतलेली शिमला मिरची, ती सुद्धा आपण हलकीशी परतून घेऊया। खूप जास्त शिजवायच्या नाही या भाज्या, हलक्याशा परतून घ्यायच्या आहे। यामध्ये तुम्ही कांद्याची पातसुद्धा वापरू शकता, पण मला कांद्याची पात व्यवस्थित भेटली नाही, होती पण खूप बारीक होती आणि चांगली नव्हती म्हणून ती आणली नाही आणि तुम्ही यामध्ये ती घालू शकता। तर हे छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला ग्रीन चिली सॉस घालायचा आहे, तुमच्या आवडीनुसार घाला। इथे मी अर्धा चमच्याचं प्रमाण घेतलं आहे। त्यानंतर रेड चिली सॉस, तो पण अर्धा चमचा घालायचा आहे। आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे। त्यानंतर डार्क सोया सॉस आपल्याला इथे घालायचा आहे, तो सुद्धा आपण अर्धा चमचा घेऊया। त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला इथे टोमॅटो केचप वापरायचं आहे, तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा इथे वापरू शकता। छान असं मिक्स करायचं, गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची, म्हणजे कॉर्नफ्लोअर थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये ॲड करायचं आहे। तर 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर आपण घेतलं होतं, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे यामध्ये ॲड करायचं आहे। त्यामध्ये भरपूर पाणी घाला आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे। मोठ्या गॅसवर छान रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आता सुरुवातीचा तुम्ही रंग बघू शकता आणि शिजल्यानंतर याचा रंग थोडासा काळपट होईल आणि हे आपण शिजवून घेऊया। तर थोडंसं पाण्याची गरज वाटते म्हणून आपण हलकंसं पाणी घातलं। इथे आपण 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे। त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण जे सॉसेस वापरले त्यामध्ये मीठ असतं। कोबीच्या भाजीला सुद्धा मिठाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं। त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपण विनेगर घातलं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तुम्ही रंग बघा, खूप सुंदर आला आहे। अगदी चायनीजच्या ठेल्यावर जसं चायनीज मिळतं त्या पद्धतीचा रंग आला आहे। यामध्ये तुम्ही चिमूटभर अजिनोमोटो घालू शकता, पण तो हानिकारक असतो शरीरासाठी, म्हणून इथे आपण घातलेला नाही आहे। आणि जी शेव आपण तयार केली होती ती शेव यामध्ये घालायची आणि लगेच सर्व करायचं, किंवा अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार करून ठेवायची आणि मग जेव्हा तुम्हाला सर्व करायचं असेल तेव्हा ही शेव त्यामध्ये घालू शकता, कारण ही लवकर मऊ पडते। म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपली चायनीज भेळ तयार होईल। तुम्ही बघू शकता, कोणी म्हणणार नाही ही इडलीच्या पिठापासून आपण तयार केली आहे। तर मस्त ती दिसत आहे, तुम्ही बघू शकता। अतिशय टेस्टी तर बनतेच, पण दिसायलाही खूप सुंदर दिसते। अगदी तुम्हाला हाका नूडल्सची आठवण येईल हे खाल्ल्यानंतर। आणि इडलीच्या पिठापासून बनवली आहे म्हटल्यावर पौष्टिकसुद्धा आहे। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।